पेडणेच्या गोमंत मराठा समाजान 5वी ते पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांचो आणि नव्यान निवडून आयिल्ल्या पंचवांगड्यांचो भोवमान केलो। सुमार 84 विद्यार्थी जाल्यार निवडून आयिल्ल्या 5 पंचवांगड्यांचो भोवमान केलो। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। यांची संकल्पना होती की आमच्या समाजाचे विद्यार्थी शिकून मोठे व्हावे, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं आणि त्यासाठी त्यांनी ही शिष्यवृत्तीची योजना राबवली होती आणि ती आजपर्यंत आमचा समाजाने चालू ठेवलेली आहे। जाती जन्माला यावं हे कुठल्याही व्यक्तीच्या हातात नसतं, पण कर्म आपल्या हातात असतं। आपण कर्मानं मोठं झालं पाहिजे, धर्मानं नाही। कारण अनेक धर्माचे माणसं काय कुठल्या परिस्थितीत आपले जीवन कंटतात ते आम्हाला माहित आहे। अनेक वाईट मार्गाने गेलेली मुली बघितले मोठमोठे समाजातील। त्यापेक्षा समाज महत्वाचा नाही, आपलं कर्म महत्वाचं आहे। आणि आपण आपलं कर्म केल्यानंतर जर आपलं नाव कमावलं तर साहजिकच आणि आपोआप आपला धर्म सुद्धा किंवा आपली जात सुद्धा मोठी होत जाईल। आपण अमुक समाजाचा मराठी गोमंत मराठा समाजातील आहे हे सांगताना कुणीही मनाशी लाज बाळगू नका। अभिमानाने सांगा, मी गोमंत मराठा समाजाचा माणूस आहे।